बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा एकूण व्यवसाय 31 मार्च 2028 पर्यंत 10,000 कोटी रुपयांपर्यंत नेण्याचे महत्त्वाकांक्षी उद्दिष्ट निश्चित करण्यात आले. सभासदांना 13% लाभांश आणि अर्धा टक्का इन्सेंटिव्ह. महिला बचत गटांना विनातारण कर्ज मर्यादा 5 लाखांवरून 10 लाखांपर्यंत वाढवणं, तसेच पात्र शेतकऱ्यांना सोसायट्यांमार्फत कमी व्याजदरात 5 लाखांपर्यंत कर्ज उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष मनीष तळवी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची 43वी वार्षिक सर्वसाधारण सभा शरद कृषी भवन इथं जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. त्यानंतर जिल्हा बँकेत आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी बँकेचे उपाध्यक्ष अतुल काळसेकर, संचालक गजानन गावडे, विद्याप्रसाद बांदेकर, ॲडव्होकेट प्रकाश बोडस, गणपत देसाई, महेश सारंग, समीर सावंत, प्रज्ञा ढवण, नीता राणे, रवींद्र मडगावकर, विद्याधर परब, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिरुद्ध देसाई आदी उपस्थित होते. मध्यवर्ती सहकारी बँकेच्या 43व्या वर्धापन दिनाच्या औचित्य साधून आज बँकेची 43वी वार्षिक सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आलेली होती. या सभेसाठी जिल्ह्याभरातून बँकेच्या सभासदांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या सभेमध्ये बँकेच्या एकूण वार्षिक अहवालावर, वाटचालीवर सखोल अशा प्रकारची चर्चा झाली. सर्व विषय सभासदांसमोर मांडण्यात आलेत. या सर्व कामकाजावर सभासदांनी आज समाधान व्यक्त केलं. अनेक अभिनंदनाचे ठराव या सभेमध्ये आज पारित करण्यात आले आणि या निमित्ताने जी जबाबदारी या संचालक मंडळाच्या खांद्यावर सभासदांनी मागच्या 5 वर्षापूर्वी दिली, ती जबाबदारी आज यशस्वीपणे आम्ही पार पाडतो आहोत. अशा प्रकारची शुभेच्छा आणि तशा प्रकारचा एकंदरीत शाबासकी या ठिकाणी सभासदांनी या संचालक मंडळाच्या बाबतीत दिली. आज संस्थेच्या बँकेच्या सर्व सभासदांना त्यांच्या असलेल्या भागाच्या रकमेवर 13% लाभांश जाहीर करण्यात आलेला आहे आणि अर्धा टक्का इन्सेंटिव्ह म्हणून जाहीर करण्यात आलेला आहे. आणि असं मिळून 13.5% बेनिफिट हा प्रत्येक संस्थेला त्याच्या असलेल्या भागांच्या रकमेवर त्यांना मिळणार आहे. याचबरोबर कर्मचाऱ्यांसाठी 20% बोनस आज जाहीर करण्यात आलेला आहे. बँकेचा एकूण कारभार हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे आणि तो वाढत असताना आज जिल्हा बँक 31 मार्च 2026 अखेर 7,176 कोटीचा व्यवसायाचा टप्पा पार करून पुढे गेलेली असताना आज रोजी ती जवळपास 7,500चा टप्पासुद्धा पार करून पुढे गेलेली आहे. आणि पुढच्या या आर्थिक वर्ष आणि त्याच्या पुढच्या आर्थिक वर्षामध्ये 31 मार्च 2028 रोजीपर्यंत जिल्हा बँकेचा 10,000 कोटीच्या व्यवसायाचं उद्दिष्ट निश्चित करण्यात आलेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं आज सर्वसाधारण सभेमध्ये चर्चा झाली
या उद्दिष्ट गाठण्यासाठीची जबाबदारी ही संचालक मंडळाच्या खांद्यावर आज निश्चितपणे आलेली आहे आणि त्यासाठी आवश्यक ती पावलं या ठिकाणी आम्ही सगळेजण उचलणार आहोत. आमचे संचालक मंडळातील मार्गदर्शक सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब, आदरणीय नारायणराव राणेसाहेब, रवींद्र चव्हाण साहेब आणि त्याचबरोबर दीपकबाई केसरकर, निलेशजी राणेसाहेब या सर्व नेते मंडळींचे नेहमीच या बँकेच्या वाटचालीमध्ये सहकार्य राहिलेले आहे आणि म्हणून आम्ही जवळपास मागच्या 5 वर्षामध्ये 27 कोटी रुपयाच्या ढोबळ नफ्यापासून सुरुवात केलेली आणि आज आम्ही जवळपास 149 कोटीच्या ढोबळ नफ्यापर्यंत अवघ्या 5 वर्षामध्ये पोचलेलो आहोत. तसंच व्यवसायामध्ये सुद्धा आम्ही 2263 व्यवसायामध्ये 4277 कोटीची सुरुवात करून आज आम्ही 7176 कोटीच्या पुढे गेलेलो आहोत आणि असं प्रत्येक गोष्टीमध्ये मग निधी असेल, ठेवी असतील, व्यवसाय असेल, गुंतवणूक असेल, ढोबळ नफा असेल, निव्वळ नफा असेल, या प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही दुपटीचा आकडा त्या ठिकाणी गाठलेला आहे आणि हे अवघ्या 5 वर्षामध्ये उद्दिष्ट आपण ठेवलं आणि त्याप्रमाणे सगळ्या कर्मचाऱ्यांनी, सगळ्या ठेवीदारांनी, सगळ्या ग्राहकांनी या सगळ्या वाटचालीमध्ये या जिल्हावासियांनी, आपण सर्व पत्रकार बंधू भगिनींनी खूप मोलाचं योगदान दिलं आहे. त्याबद्दल बँकेच्या संचालक मंडळाच्या वतीने मी आपल्या सगळ्यांचे, जिल्हावासियांचे ऋण व्यक्त करतो. अशाच प्रकारचं सहकार्य, मार्गदर्शन या पुढच्या काळामध्ये सुद्धा आपण सगळ्यांनी द्यावं अशा प्रकारची या निमित्ताने विनंती करतो. या निमित्ताने जिल्ह्यातील सगळ्याच विकास सहकारी संस्थांच्या माध्यमातून जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या कर्ज योजना राबवण्यासंदर्भातला निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातनं विकास सहकारी संस्थांकडून कर्ज घेणाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांना जिल्हा बँकेकडून थेट कर्जच्या वेळी जे काही व्याजाची रक्कम आहे त्याच्यापेक्षा 1% कमी व्याज हे विकास सहकारी संस्थांच्या माध्यमातून कर्ज घेतल्यास त्यांना मिळेल आणि हा फायदा थेट या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना होईल. आणि त्याचबरोबर पात्र अशा सगळ्या सभासद शेतकऱ्यांना विकास सहकारी संस्थांमार्फत 5 लाख रुपयापर्यंतचं कन्झम्पशन लोन, म्हणजे त्याच्या शेतीसाठी, त्याच्या व्यवसायासाठी, त्याच्या घरगुती कामकाजासाठी असेल, कुठल्याही कारणासाठी त्याला 5 लाख रुपयापर्यंतचं कन्झम्पशन लोन हे कमी व्याजदरामध्ये देण्यासंदर्भातला निर्णय आज जाहीर करण्यात आलेला आहे. आणि याचबरोबर विकास सहकारी संस्था, त्या पतसंस्था, मच्छीमार सहकारी संस्था, दुग्ध सहकारी संस्था आणि मजूर सहकारी संस्था असतील, औद्योगिक सहकारी संस्था असतील, अशा सगळ्या प्रकारच्या सहकारी संस्थांना त्यांचा व्यवसाय वाढ होण्याच्यासाठी जिल्हा बँक म्हणून आम्ही निश्चितपणे काही सकारात्मक पावलं उचलतो आहे. त्याच्या संदर्भातले निर्णय आज या ठिकाणी सर्वसाधारण सभेमध्ये घेण्यात आलेले आहेत. कर्मचाऱ्यांच्या भरती प्रक्रियेसंदर्भात 73 जागांची भरती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. त्याची यादी या आठवड्याभरामध्ये जाहीर होईल आणि त्याचबरोबर 67 जागांची नवीन भरती प्रक्रिया ही आता तात्काळ पुढच्या 2 दिवसापासून त्याची प्रक्रिया सुरू होईल आणि त्याचबरोबर चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या भरती संदर्भातला सुद्धा शासन निर्णय मागच्या 2 दिवसात झालेला आहे. त्यामुळे त्याचीसुद्धा भरतीची प्रक्रिया ही आत्ताच्या या महिन्याभरामध्ये पूर्ण होईल आणि या निमित्ताने या जिल्ह्यातल्या अनेक तरुणांना या जिल्हा बँकेकडे त्यांच्या पात्रतेनुसार परीक्षा पास झाल्यास निश्चितपणे रोजगाराच्या, त्यांच्या कायमस्वरूपी रोजगाराची संधी त्या निमित्ताने उपलब्ध होईल. आणि त्याचबरोबर या सगळ्या ग्राहकांना गतिशीलपणे कर्ज वितरण होण्याच्या दृष्टिकोनातनं जिल्हा बँकेच्या असलेल्या CBS प्रणाली जी आहे, ज्याच्यामध्ये डिजिटल माध्यमातून आपण वेगवेगळ्या सेवा या ठिकाणी ग्राहकांना देतो, त्या संदर्भात सुद्धा चांगल्या दर्जाची सेवा
किंवा त्याच्यामध्ये अनेक सुधारणा व्हाव्यात या दृष्टिकोनातनं जिल्हा बँकेच्या संचालक मंडळाने निर्णय घेतला आणि टाटा कन्सल्टन्सीच्या TCS या एजन्सीमार्फत त्या ठिकाणी CBSची नवीन प्रणाली, अद्ययावत प्रणाली या ठिकाणी जिल्हा बँकेच्या माध्यमातून सुरू करण्यासाठी आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्याची अंमलबजावणी सुरू केलेली आहे आणि या संदर्भात सुद्धा आज सर्वसाधारण सभेने या सगळ्या कामकाजाला आज मान्यता दिलेली आहे.